सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। गेली जी व्हिडिओ बघितली तुम्ही ती भेळ ब्लॉग झालेला आपला, म्हणजे आपण मुंबईहून इथे आलो, त्यानंतर इकडचे काही तयारी केली, त्यानंतर गेलो कणकवलीला बाजारात, त्यानंतर रात्री हरिपाठ होता, हरिपाठ, त्यानंतर मग रात्री आम्ही केली मॅगी, चुलीवर बनवली ती, त्यानंतर आजचा हा दिवस। आणि आज काहीसा वेगळा असा ब्लॉग असणार आहे। वेगळा म्हणजे काय, तर आज आम्ही बनवणार आहोत जनता भाजी। आता जनता भाजी म्हणजे कोकणामध्ये जनता भाजी म्हणतात फणसाच्या भाजीला, तर फणसाची भाजी बनवत आहे। आणि आता उद्धव दादा आहे, तो फणस कापून देतो आहे, हे बघा। या पिकलो पिकलो बरो भाजी खा, बघ भाई जमा जमा हासा कच्च गोड लागता का? नाही ना, बरोबर बरोबर बाजलो। ओके नाही पिकलो पिकलो करता सुनु बघ। नाही नाही, तू बनवणार आहे, आई भाजी बनवणार आहे, आणि कशी बनवतात ती आज आपण बघणार आहे। हा काय तू घे रे, बरोबर झाला भाजीचे लाईक आहे, बरोबर पिकलो। मसाला हरी आहे ना, मसाले वाली बनवते हडी चालव का मसाल्याची आवाज आता तुझी शेडा कर बारी मस्त नाही दोन भाग कर बाबू आधी मध्ये मोठी टाकू नको ठेवा मोठी होय परत भाजी बरी असतो। आण जरासा पाणी, त्या कोयत्यावर पण घातलंय जरा खराब होतो कोयतो। अरे कोयत्यावर कोयतो खराब होतो ना, ठेवून देतो तिथे असे शेडे ठेवून देऊ नंतर करशात। हो असं काप ना त्याच्यात ठेव, पराधीत ठेव ना त्याच्यावर दाखव ह्या ठेवू, काहीतरी कागद बिगत होय होत। संदीपने आता शस्त्र घेतलंय, असं कापतो तर काय काय कशाक मारा घरे घरे जातले रे, नको असा काढू नको खेका, हे डबल मेहनत होतली, नको तो पावर होता पाटी पहिला पराधीत टाकू बरा रे। अरे काढूनच घाले एकदमच, हे करूया परत परत नको, हे जाग हे माती लागतली नाही तर म्हणून सांगले काहीतरी पेपर बिपर होय होत। डायरेक्ट पराधीत टाकणार तर आता कापल्यान संदीपने तर पराधीत टाक म्हणून घाण शेडांची घाण लागायची ना, ओल्लीकडे डायरेक्ट टाकून देऊ झाली बरोबर ना, परत काढूच लागतं ना, चिकट चिकट लागतात। टोपात पाणी आणलं ना, पाणी माहिती की पाणी आहे टोप, पाणी आहे टोप कोण म्हटलं पाणी आहे टोप लागत खाली जनता भाजी। आपण पुढचा पण काढून टाक काय काम का संध्याकाळी हा सोनवड आहे हो बकरो हा बकरो बकरो गोड आहे रे नाही बरं भाजी बरोबर तर उद्धवदाने असे बारीक बारीक अशी शेड करून दिली संदीपने उद्धवदाने, आणि ती अशी पराधीत ठेवली आहेत, आणि त्याच्यात ना आता आपण एक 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 घर असा काढणार आहे। ह्या घराचे असे काय दोन हे करू काय ना की अक्को घर असो बारीक करू कापू काय दंगल
लवकर इलास चला घरे हलुकला बताओ फटाफट उडून टाकी ऐकलं फटाफट तुला हात लावा मिलनू फटाफट तेल लाव झालं सुट वाले हाताला तेल लाव याच्यातला बघून हे कर त्याला डिंक असतो तो हाताला चिटकून आपण तेल लावतो आणि त्यानंतर मग शेकी की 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 कसे घरे काढे खालीचा नाही प्रश्न कचरो ह्याच्यावर नाही करू काय होतो कचरो तर चिकाट ठेवलो आता हे काम कर परत आई ठेव मैदा आई ठेव थांब बॉक्स आणू काय तो कजो तो हे बॉक्स आहे तो हा घेऊन म्हणजे त्याच्यात टाकलो का एकदम टाकू बरं हयत ठेवलेलं थांब असा हयचा चिंगू ए चिंगू इकडे इकडे ये ये इकडे ह्याच्यात शेडा शेडा वगैरे टाकतो कचरो ह्याच्यात नाही तर पायात चिकटल हे ह्याच्यात टाकतो उचलून मगूनच भीती वाटतं ते टाकू नको कचरो ह्याच्यात टाका चिंगू मासं कोणी घातलं तुका ए चिंगू हो मासो खाता गावलो वाटतं दादानी झाडले नाही तर काय निघले नाही ए चिंगू दाखवत नाही दाड कपातलं गेलं उठला तकडे दुर्वा खाऊ गेला दुर्वा खाऊन येला आणि म्याव म्याव बघलं दूध होत आता पागळवलं तो आता काही गेलं सो दूध घेऊन ये रे देवळात आहो जाऊचा तर अर्धे शेडा वगैरे सोलून झालेत आणि इथे आता गरेसे काढलेत परत त्याची बारीक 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 करायचे आणि अजून एक पिका फणस आणलंय कापू काप तू उडवून दे हा पिकलो पिकलो थांब थांब टेस्ट करूया आपण अजून असं आतापर्यंत एक पण फणस भेटलो नाही होतो आज 1 जून अजून लवकर पिकतो यावर्षी पिका पिका कट लागले हा हा जबरदस्त किंवा मधार का गोड आहे मस्त बर्थडे बॉय आज 1 जून आहे आणि आमच्या पिताश्रींचा वाढदिवस आहे काकांचा आणि आज घरात बऱ्याच जणांचा वाढदिवस आणि 1 जून म्हटलं की आज महाराष्ट्रात बऱ्याच जणांचे बर्थडे असतात सरकारी वाढदिवस पप्पाने दिला पहिले शक कसा आहे मस्त एक नंबर एक नंबर मम्मीला देत कोणाचा काला त्यांच्या शेडाकडे कधी वाका का होता ईशा का चलो देतो आणलं काय म्हणतो देतो ना देतो सगळ्यांका देतो एक द्या इथे मस्त आहे मस्त आहे परत आरामात खावा बसून सगळ्यांका दे खेप होत माझी मस्त ना जबरदस्त घोटी टाकून होत काय येतो काय पिकलो काल भाजी का पिकलो का
तो कशासाठी करता? थांबिले थांब थांब, भाजीसाठी एक फणस कमी पडला त्यामुळे उद्धवदाने अजून एक काढून आणलंय, एकदम ताजा ताजा. घरात माणसंच एवढी आहेत, ते एक फणस काय कोणाला पुरेल. तर अशा प्रकारे भाजी साफ करून झाली आहे, साफ म्हणजे नीट करून. म्हणजे हे इथे आता खोबरं आहे, टोमॅटो आहे, कांदा आहे, कढीपत्ता आहे, राई आहे, आणि हे पकड रे संदीप. ओ आज जनता भाजी, जनता भाजी आ. आणि हे घोटीओ, म्हणजे कोकणात याला घोटीओ म्हणतात, कुठे कुठे आटल्या म्हणतात. त्या फणसाच्या ज्या घरामध्ये बिया असतात त्या त्याच्या ठेचल्या दगडाने आणि मग त्याच्या असे हे केले, ते असे बारीक बारीक केले आणि प्रत्येक घराचे असे असे फाळके फाडून असे बारीक बारीक हे केले. आणि आता इथे टोप ठेवलंय चुलीवरती गरम व्हायला. आणि काय काय टाकलंय त्याच्यात? आई बनवणार काय टाकलं नाही, आग पेटवून टोप ठेवलाय. आता त्याच्यात तेल टाकणार, नंतर हे कांदा राई काय आणि आहे कढीपत्ता हे सगळं टाकणार, मसाला टाकणार. मसाल्याचे करायचे, मिरचीची खाऊन झाली आज मसाले. दोन प्रकारची असते, एक मिरचीवाली पण बनवू शकतो आणि एक मसालेवाली. आणि सगळ्यांनी म्हटले जवला टाकून बनव, तर जवला पण टाकणार. आज बुधवार आहे, जवला जरा वेगळी येणार, भारी. म्हणजे जवला टाकून बनवतात ती जबरदस्त असते. आता बघूया मेजॉरिटी विन, बाकीचे काय म्हणतात त्याच्यावर. सगळ्यांवर अवलंबून आहे, एकाच्या मताने नाही, मत जास्त कशा पडतच. बरोबर, सेम मॅगी पण आपण इथेच बनवलेली. आणि दोन दिवसापूर्वी आम्ही इथे चिकन भाजलेलं, म्हणजे पूर्ण असं तंदुरी वगैरे केले, त्याचा व्लॉग नाही केला, तर इथेच केलेली चुलीच्या एकदम असं श्यामच्या घराच्या बाजूला. असं तर सेम असं चुलीवरचं जेवण जेवायची जी मजा आहे, क्या बात, मस्त. तू काय फिरतं कडे फिरतं? अरे आणि हा तातांचा गोडा आंबा. बरोबर, गोडा आंब्याच्या समोरच आम्ही इथे चूल पेटवले आणि तिथे हे सगळं बनवणार. आणि इथून ताजे ताजे आंबे काढलेले आहेत संदीपने. कसा आंब? आर्य एक नंबर. हां, चवी एक नंबर, एक नंबर, ताजा ताजा काढला का? गेले किती बरेच वर्ष खाऊ नाही गावलो, मे महिन्यात येत नाही ना. बरोबर बरोबर, यंदा खाऊन घे काय ते. हो यंदा खाऊन घे काय ते. हो आणि तिकडे आपला उद्धव दादा लाकडं फोडतोय, जे मेहनती पोरगायचा एवढा थोडी अशी इथे लाकडं फोडून ठेवली आहे. एक घाव नि 100 तुकडा झाली काय? श्याम बोलवता. अरे थोडे एक लाकूड आता घेऊन खाली ठेवू, त्याच्या खाली ठेवू लाकूड आणि त्याच्या तरी जा. तर इकडे लाकडं वगैरे तोडतोय उद्धव दादा, ही लाकडं अशी ठेवली आहेत. आपण तिकडे बघूया भाजी कशी बनवतं. हां, टोपामध्ये पहिलं काय टाकलंस? टाकले राई, कांदा, कढीपत्ता. कांदा टाकलाय, राई, टोमॅटो, कढीपत्ता आणि आता हे भोजी टाकतो. ऍक्च्युली आई घरातच बनवणार होती, पण घरात एकच बल्ब आहे त्यामुळे तो अंधार येतो, चेहऱ्यावरती उजेड दिसत नाही. आता आत्ताचा जो लास्ट व्लॉग तुम्ही बघितला त्याच्यामध्ये तुम्हाला दिसायला की घरात किती अंधार होता, त्यामुळे म्हटलं की बाहेरच बनव डे लाईटमध्ये. मीठ
गोटिया उकड़ने पुरत पानी टाकले नंतर गरे टाकना कारण गोटी उकड़ाला वे लगता बरोबर गरे का पटकन होता ना असे बारीक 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 येते बस दोन फणसाचे आहे नाही दोन फणसाचे माणसं भरपूर आहेत आणि असं झाकून ठेवलं की जरा लवकर उकर कोणा तेलाची चला त्यानिमित्ताने का होईना होमाच्या निमित्ताने आज आपण गावी आलो आणि गावी आल्यावर ही करवंद फणसा वगैरे खातो आणि फणसाची भाजी माझी फेवरेट माझीच काय सगळ्यांची असेल कोकणात कोणाकोणाची फेवरेट मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि ही कशी बनवतात कृती काय आहे त्याची ते सगळं आपण आज या ब्लॉग मार्फत दाखवणार आहे तुम्हाला चालू या बरोबर हां आता गैरे टाकते आतमध्ये काय ठरलं टाकायचं त्याच्या जवळ त्याच्यामध्ये काय बोलू नको सगळ्यांचा विचार नको नको अशी खाण्यात मजा नको तर परत करूया त्याच्यात जवळ हा नंतर करू तेव्हा करू वाईट करू तर अशा प्रकारे हो मसाल्याचा डबो कर मोठं हो का घरचा मसाला सहीप्रमाणे तिखट कसं करणार तिखट कर जरा तिखट जंगणीत हो पहि नाही रे खाताना हा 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 हो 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 एकातून पाणी येऊ गया प्लस ना हळद दे जरा हल्दी हल्दीराम आणि पाणी परत बस पाणी चवी नावाला हळद चवी नुसार पाणी भाजी नावाला म्हणजे मसाल्यात हळद असते आपल्या ना हळद जरा थोडीच बर आणि तिका आपल्याला मिरचीची बनवायची नाही मिरचीची बनवली तर हळद जास्त लागणार बरोबर अगदी बरोबर अगदी बरोबर गेली कित्येक वर्ष करताय तुम्ही हे कित्येक वर्ष खाता म्हणे आत्ता बनवतात म्हणून खाता लग्न 25 झाले म्हणजे तेवढीच पकड आली आधी एवढी आहे ना एक दोन वर्ष केली असत नाही लग्न 27 झाली कधी 27 झाली ना एक एक गर्व महत्वाचं म्हणतो मीठ टाकूया बाबू बघूया द्या मीठ आधी बघू कारण टाकलं आहे ना आधी हो हा मग खायलाच लागलं म्हणजे आता बरोबर होत आली रे आता कमी झाले तरी आता परत ढाकून ठेवणार की असं ठेवायचं किती वेळ जाईल तरी अंदाजे काय 10 मिनिट 10 मिनिटात भाजी रेडी कारण गॅस चुलीवर आहे ना ती चुलीवर म्हणजे 15 मिनिटं पकडा म्हणजे 15 मिनिटात भाजी रेडी टाकू काय त्यानंतर मग आपण पानांवरती खाऊया कसली पानं म्हणाल असतो कसल्या पानावर खायची चांदवडाची चांदवडाची पानं ओके त्या चांदवडाच्या पानावर खातं कुड्याच्या खातं कोंबीच्या खातं फळसाच्या खातं त्याच्यावर खाऊ शकतो केळीच्या खात दरवर बड्डे बॉय हॅपी बड्डे वाढदिवसाच्या हार्दिक पांड्या शुभेच्छा आज पार्टी काय काय भाजी शिकते चिकनची पार्टी खान कंटा आल्या ना चिकन आज गोड जेवण
आज सकाळपासून वातावरण पूर्ण असं मळबटच आहे, म्हणजे जरा पण ऊन नाही आलंय, कारण पावसाची सुरुवात झाली मगाशी, थोडे थोडे थेंब थेंब पडत होते आणि 2-3 तारीख मला वाटतं काहीतरी इशारा दिला आहे पावसाचा कोकणामध्ये, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची सुरुवात होईल. आता जून चालू झालंय, त्यानंतर शेती वगैरे चालू होईल. बघू आपण आता किती दिवस इथे आहे, जर असलो जर शेतीचे कामं सुरुवात झाली तर त्याचे सुद्धा ब्लॉग बनव. चिकन आपण कधीही खाऊ शकतो हे फक्त बरोबर आहे. हे कसं आहे, सीझन वाईज आहे, म्हणजे याच सीझनमध्ये तुम्हाला ह्या भाजी म्हणा जे काही येते याच सीझनला मिळणार. चिकन काय आपण मुंबईला कधीही करू शकतो. तुम्ही माझी शहर बड्डे म्हणतायत आणि पार्टी नाही, ती पार्टी नेहमी होता बरोबर, ही पार्टी भेटणार ना. आता याच्यावरती खोबरे त्याला मारो करू का तकलं दिलं मारो मारो तेच लागतात पण पणसाची भाजी पण म्हणा भाजी. चला आता झाकण ठेवलंय आणि आता आपण भेटूया बरोबर 15 मिनिटांनी. चला कोण आहे भैया काय, तोपर्यंत आम्ही आंघोळ करून येऊया नदीवरती. होय चला आहे, तू बघशील ना. हा बघणार हा ठीक आहे, मग आम्ही जातो आंघोळीला. चल जाऊया सध्या दाखवायचे आहे ना. हा खोबरा टाकूचा बरोबर. आता 15 मिनिटं झाल्यानंतर वरती खोबरं टाकणार, मग भाजी खायला रेडी. त्या तोपर्यंत आम्ही आंघोळ वगैरे करूया. चला नदीत जा. चला तुम्हाला खाताना दाखवतो. हो खायला तोपर्यंत ती नंतर आंघोळ वगैरे करून झाली की ती कसली तांदवडाची पानं वगैरे घेऊन येतो. होय होय लगेच असे गेलो की एका तासात रिटर्न. तर भाजी शिजेपर्यंत आपण जाऊन येऊया नदीमध्ये बुडकी मारून आंघोळ करून येऊया. तर आधी आपण इथे आंघोळीला जातो, इथे जो रस्ता आहे तिथे. पण आता मे महिना असल्यामुळे जास्त पाणी नसतं, त्यामुळे तिथे पाणी बांधलं आहे आणि ते पाणी पंपाने घरी वगैरे वापरायला नेतो, त्यामुळे आंघोळी इथे करत नाही. पुढे आपण जरा ब्रिजच्या इथे आंघोळी करायला जातो, तिथे इथपर्यंत पाणी आहे, त्यामुळे आंघोळ करायला जरा मजा येते. त्यामुळे आता तिथे जातो आहे आणि आपण आपल्यासोबत कुठे गेलं रे. हां वॉटरप्रूफ केससुद्धा घेतली आहे, जर काही शॉर्ट्स घेता आले तर बघूया. नंतर आंघोळ वगैरे करून आलो की मग भाजीवर मारूयात ताव. तर आंघोळ वगैरे करून आलो आहे आणि आता भाजी झालेली आहे तयार. तर त्यासाठी आपण मगाशी म्हणालो की आपण पानावरती खाणं, तर कुड्याची पानं आणि अशी बरीच असतात. पण आता आपण म्हणजे उद्धवद काढतो आहे कसली चांदवड असते, हे चांदवडाची पाने बघा अशी असतं. ह्याच्यामध्ये आता आपण धुवायची ही आणि मग खायची फणसाची भाजी, म्हणजेच जनता भाजी. पान बघा केवढं आहे जबरदस्त. घराच्या अगदी बाजूलाच आहे हे घर, घराच्या बाजूला अगदी अशी झाडं आहेत आणि त्या आईने अशी कैरी कापून सुकत घातलेली, भेटकं सुकत घातले आमसूल आमसूल आणि अर्धी पानं धुतली तिथे आणि आता त्याच्यावरती खाऊया भाजी. एक नंबर अप्रतिम झाली आहे, खाऊ सुगंध येते खाल्यावर अप्रतिम अरे अशीच कळतं बघूनच तोंडाला पाणी आलं. चला किती रुपये प्लेट आहे हे? 25 रुपये लागाय. 25 रुपये? अरे थोडा कम तो करो. कम नाही होगा, मिलेगा नहीं, मेहनत बहुत है. अरे कमी करता सांगत बरं, डबल घेऊ नको, एकदाच खायचे खाऊ, परत मागू नका, वापिस मागू. सद्दी देते खाली, तसे ही देते खाली. ठीक आहे हो गया रेडी की दादा. हां
तोंडा घेतो चला आता आम्हाला द्या घेतो आम्ही खालीच बसाया खाली बसून एकदम रॉ वाली ते रॉ वाली फिलिंग म्हटलं अभिषेक ची आठवण झाली रेडी त्याला सगळं असं रॉ लागतं सुरुवात करूयात जबरदस्त मीठ लागलं बरोबर मस्त एकदम भारी भारी असा प्रकार जो पंचायती भाजी म्हणते असा हा ब्लॉग होता आणि ब्लॉग मध्ये कशा प्रकारे आम्ही भाजी बनवतो ते दाखवलं पणसाची भाजी आणि अशी तांदळाच्या पानावरती खातो म्हणजे ही सगळी मजा तुम्हाला गावी आल्यावरच कळेल त्यामुळे आपापल्या गावी जात राहा आणि अशी मजा करत राहा आणि अशा भेटूया अशात एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय.